प्रीता उठी तो पूरा जमाने को जला दूंगा। प्रीता ज्या मनशान म्हाका प्रेमाची शपथ दिली त्या मनशाक मारूक उग्र रूप गेला। इतले बी चेडवाचेर आमी पिशावर प्रेम केले एक महत्व ना। जो मनीस कर्माचा लोक करतो तेच लेख आमी सर्व सरपण करता। माका मागेला लुटले दुसऱ्याकडे दम नसले मागे प्रेम बोललं तर तू कंकर प्रेम कर। हा कविशने अगं कोण जातो जीवन धन आशिल्या बाईवरी झाला। तू की समजायला हा की उदा म्हणा तुझ्या असल्या वाईट माणसा सुधारो हा सुटला। वाईट माणसा सुधारू गेल्या रक्ताचे सागर जातले ते सोन रामराज्य त्यांना दिसायना। वाईट का उलेना वाईट का ऐकना आणि वाईट का पळेना हेच मागील जीवनाचे 3 सूत्र असा। घेऊचे शोभना या कवेश आम्ही बारीक असे घर बांधून आम्ही सुखात संसार करूया। सुख माका सुख दितले तू कोण ग बऱ्या मंगळसूत्राचे टोळा कवलेचा माका आवडना। मंगळसूत्र हे मंगळसूत्र नाही हो मागे गळ्या खातीर आणि तुम्हाला विचारता हाव कोण कमण हा धरून जाय म्हणणा आणि तुझ्या घराची मी ना तुला लागला पिशे मग पिशे लागला तुमच्या प्रेमाची पिशे लागला आणि हे पिशे काढते झाले तुम्ही। अगं हा कोण म्हण सांग मला तू दुसऱ्या बायल तुझका उलाच्या माका आवडना। वा प्रीता वा प्रेम माझ्याला